वर्ष 18 नंतर मुलामुलींना चेहऱ्यावरील समस्यांना तोंड द्यावं लागतं. तसेच चेहऱ्यावरील डाग, पुरळ यासारख्या स्किन प्रॉब्लेमपासून गुळाचा वापर करून सुटका करून घेता येते आपल्याला. नेमकं ते कसे ते पाहूया. गुळामध्ये ग्लायकोलिक ॲसिड असतं, जे त्वचेवर असलेल्या बॅक्टेरिया कमी करण्याचं काम करतं. गुळामध्ये मध आणि लिंबू मिक्स करून एक फेस पॅक तयार करा. 10 मिनिटांपर्यंत चेहऱ्यावर लावा. त्यानंतर चेहरा धुवून घ्या. आठवड्यातून 3 वेळा असं केल्याने त्वचेच्या समस्या दूर होतील. तसेच पिंपल्स, वर्ष 18 नंतर पिंपल्स येण्याची दाट शक्यता असते. धूळ, माती आणि प्रदूषणामुळे चेहऱ्यावरील पिंपल्सची समस्या उद्भवतो. यापासून सुटका करण्यासाठी दररोज थोडा गूळ खा किंवा गुळामध्ये अनेक प्रकारचे विटॅमिन्स आणि मिनरल्स असतात. त्यामुळे गूळ खाल्ल्याने स्किन आतून स्वच्छ होण्यास मदत होते. तसेच काही दिवसात पिंपल्स आपोआप दूर देखील होतील. तसेच चेहऱ्यावरील सुरकुत्या, प्रदूषण आणि स्किनवर पाण्याची कमतरता यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या होऊ शकतात. स्किन रुक्ष होऊ लागते आणि वेळेआधीच त्वचेवर वाढल्याच्या वयाची लक्षणे दिसून येतात. यावर आपण म्हणून गुळाचा वापर करू शकतो. रोज गुळासोबत थोड्या तिळाचा वापर करा. त्यामुळे चेहऱ्यावरील ग्लो येण्यास मदत होईल.